Good morning, dear students. We have today an excellent topic of microbiology, that is how microbes are helpful for us in our daily life or in our world itself. So there are a number of microbes that are present everywhere. Now we will try to see what are those microbes and where the microbes have an application. Correct. So topic for today will be bacterial role in our world. आपल्या जगामध्ये बॅक्टेरियाचा काय रोल आहे, that will be explained very correctly today with the help of this particular presentation. So let's start. Good for the environment. First and foremost point that bacteria are said to be good for the environment, where one of the 1,000 bacteria that live on earth, only a few hundred causes diseases like strep throat or cavity in your tooth. Many bacteria do things that are important and even helpful for us. So bacteria, खूप बॅक्टेरिया इथे प्रेझेंट आहे थ्रूआउट द वर्ल्ड. पूर्ण जगामध्ये प्रचंड असे बॅक्टेरिया आहेत. थ्रू सॉइल, थ्रू एअर, थ्रू वॉटर सगळीकडे बॅक्टेरिया प्रेझेंट आहे. बट त्याच्यातले मॅक्सिमम नंबर ऑफ बॅक्टेरिया आर हार्मफुल टू द ह्युमन बॉडी. Instead, they are beneficial to the human body somehow directly or indirectly. They are benefiting the human body. आता त्याच्यापैकी काही अशा डिजीज कॉझिंग बॅक्टेरिया आहेत की काही अशा ह्युमन बॉडीला इन्फेक्ट करणारे बॅक्टेरिया आहेत की ज्यांचं इन्फेक्शननी आपल्याला याला काचेची पुढे जाऊन त्रास होऊ शकतो. सो फॉर एक्झाम्पल थ्रोटच्या याच्यासाठी स्ट्रेप्टोकोकस आहे किंवा नेझल कॅव्हिटीला आहे किंवा स्किनवरती आहे किंवा डेंटल कॅव्हिटीजमध्ये आहे. असे काही मोजण्या एवढेच फक्त बॅक्टेरिया आहेत. बट अदर दॅन दॅट देर आर स्पेशीज विच आर अवेलेबल इन द सॉइल ऑल्सो विच आर हेल्पफुल फॉर द ह्युमन बीइंग्स. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट हे बॅक्टेरिया जे करतात सॉइलसाठीचा, सॉइल प्रोडक्टिव्हिटी वाढण्यासाठीचा, दॅट इज नथिंग बट दी नायट्रोजन फिक्सेशन. So most living things depends on plants. Plants need nitrogen to grow. Nitrogen gas makes up to 78% of the air, but plants cannot take it directly from the air. They need to take in different forms of nitrogen. Correct? म्हणजे काय, नायट्रोजन हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे प्लांट्सना ग्रो करायसाठी. So plants, for every plant to develop, they need nitrogen. And from where they can go along with nitrogen, air मध्ये 70% नायट्रोजन आहे. But प्लांट्स कॅनॉट टेक इट डायरेक्टली. तो जो काही फॉर्म, ज्या फॉर्ममध्ये नायट्रोजन प्रेझेंट आहे एअरमध्ये, तो फॉर्म, त्या फॉर्ममधला नायट्रोजन डायरेक्टली हे प्लांट्स घेऊ शकत नाही. अँड फॉर दॅट पर्पज दे नीड समबडी हू कॅन मॉडिफाय दॅट पर्टिक्युलर कंटेंट ऑफ द नायट्रोजन इन टू सम युजल पार्ट. अँड so this nitrogen fixing bacteria plays a very important role in fixing of the atmospheric nitrogen. Fixing म्हणजे काय करायचं की त्याचं अशा स्वरूपामध्ये त्याचं कन्व्हर्जन करायचं, सो दॅट द प्लांट्स विल बी हेल्पफुल और प्लांट्स विल बी द absorption of that particular nitrogen will be helpful by the plants, and that process will be conducted with the help of bacteria. See this plant consumption वरनं कसं कन्व्हर्जन होतं. ऑर्गॅनिक रेसिड्यूज, ऑर्गॅनिक मॅटर पासून अमोनिया तयार होतो, अमोनियापासून नायट्राइट्स तयार होतात. हे नायट्राइट्स डायरेक्टली हे प्लांट्स घेऊ शकत नाहीत, म्हणून त्यांना काय करणार नाही, तुम्ही नायट्रिफिकेशन किंवा थ्रू बॅक्टेरिया करावं लागेल. नायट्राइट्स आर कन्वर्टेड इनटू नायट्रेट्स, आणि हे नायट्रेट्स प्लांट कन्झम्पशन किंवा प्लांट्स त्याच्यापासून ते नायट्रेट्स म्हणून ज्या फॉर्ममध्ये येतील ते ओढून घेऊ शकतात. डिनायट्रिफिकेशन करून गॅसेस लॉसेसमध्ये पण होऊ शकतात. त्याचं प्रेसिपिटेशन होऊन वरती गॅस फॉर्मेशन त्याचं पण होऊ शकतो. सो दिस इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट ऑफ कन्सिडरेशन रिगार्डिंग बॅक्टेरिया. Recycling. Decomposers bacteria break down dead plants and animal matter and like in the gardener's compost pile. This makes nutrients available to other living organisms. म्हणजे बॅक्टेरिया नुसते असेच नाही आहेत. तर बॅक्टेरिया हे ते प्लांट्सचे डेड मटेरियल किंवा ॲनिमल्सचे डेड मटेरियल जरी असलं तरी त्यांना डिके करायचं किंवा त्यांना ब्रेकडाऊन करायचं काम हे पर्टिक्युलर बॅक्टेरिया करतात. ओके, तर एकदा का त्याचं डिकिंग प्रोसेस झाली की ते परत त्या सॉइलमध्ये तयार होऊन त्या सॉइलची फर्टिलिटी वाढवण्याचं काम पर्टिक्युलर बॅक्टेरिया करतात. दोज आर कॉल्ड जनरली कॉल्ड ॲज decomposers. Decomposers म्हटलं जातं त्यांना. They break down the dead plants and animals and convert them into fertile or fertilizers which can be utilized by other organisms which are present in the soil. Cleaning up, bioremediation, using microorganisms to change harmful chemicals into harmless ones, used to clean up hazardous waste from industries, farm cities and oil spills. म्हणजे बॅक्टेरिया नुसते फार्म्समध्ये किंवा फील्ड्समध्येच कामाचे नाही आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त ऑइल स्पिल्समध्ये, एकदा इराकच्या याच्यामध्ये इराण इराकच्या युद्धामध्ये तिथल्या सगळ्या ऑइल वेल्स फुटलेल्या आणि द ऑइल वॉज जस्ट फ्लोटिंग ऑन द सरफेस ऑफ द सी.
पण प्रॉब्लेम काय होतं की सरफेसवरती जर ऑइल असलं ना तर खाली प्रॉपरली ऑक्सिजन पोहोचू शकत नाही अँड देअर मेनी ऑफ द फिशेस हॅज डाईड बिकॉज ऑफ दोज पर्टिक्युलर oil. So there was one problem that came in front, and the whole world was behind it, that how to remove this oil from water, because the oil was spread throughout, and therefore they have invented such kind of bacteria which was oil degrading bacteria. त्याचं नाव मी तुम्हाला सांगतो. It is called Pseudomonas putida. असं त्याचं नाव आहे, and because of that bacteria these oil spills can be cleaned up, or the sea has been cleaned up because of this particular bacterial cleaning. So bacteria in your food, people resist bacteria for food. Every time you eat cheese, yogurt, buttermilk and sour cream, you are also eating bacteria. Lactic acid producing bacteria breaks sugar in the milk. Lactose, bacteria changes lactose to lactic acid. This preserves and adds flavors to your food. म्हणजे आपल्या फूड मध्ये पण बॅक्टेरियाचा कंटेंट असतोच. आपण पोटामध्ये पण बॅक्टेरिया घेतो. कशा थ्रू? चीज आहे, योगर्ट आहे, बटरमिल्क आहे, सोअर क्रीम आहे, ह्या सगळ्या जेव्हाही आपण खात आहोत आपण बॅक्टेरिया आपल्या पोटामध्ये घेत आहोत. बेस्ड ऑन दॅट इटसेल्फ यू कॅन जस्ट गो अलॉंग विथ दी fermentation as well, or breaking down of this lactic acid bacteria as well. Making medicines, antibiotics used to kill bacteria and other microorganisms. सगळ्यात चांगला उदाहरण एक इन्शुलिन हे उदाहरण आहे की जे आपण बॅक्टेरियापासून आपल्याला मिळालं आहे. पेनिसिलिन आहे जे पंजापासून आपल्याला मिळालेलं आहे. सो इन्शुलिन ब्रेकडाउन्स अँड युजेस ऑफ शुगर्स. पीपल विथ डायबिटीज डू नॉट मेक डिपेंड इन्शुलिन अँड सडनली डिफरंट द जीन्स इनटू द ह्युमन अँड इन्शुलिन. म्हणजे हा इन्शुलिनचा डायरेक्ट जीन तिथलं मॉडिफिकेशन करून चांगल्यारीत्या डायरेक्टली, कारण ह्युमन बॉडीचं एक टेंडन्सी अशी डेव्हलप होती की ते त्याच्यानंतर इन्शुलिनचं प्रोडक्शन बंद करून टाकतात. शुगर कंटेंट ब्लडमध्ये एक्सेस अमाऊंटमध्ये वाढतं. मग हे इन्शुलिन आपल्याला कुठून मिळतं? नॅचरल सोर्स पासून. तर वी कॅन युटिलाइज दिस फ्रॉम बॅक्टेरिया. Harmful bacteria. 1800 scientists learned that some bacteria are pathogenic, which means they cause disease. Pathogenic bacteria get inside the host and take nutrients from the host cells, harming to the host cells in the process. We are protected them by bacterial disease called vaccines. Vaccines आपण हे बॅक्टेरियल डिझीजच्या मध्ये तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण बॅक्टेरियाज वापरतो. फॉर एक्झाम्पल पोलिओ वॅक्सिन. पोलिओ वॅक्सिनचे दोन प्रकार, साल्क अँड सबाइन वॅक्सिन आपण वापरला जातो. आणि ॲज ऑन डेट पोलिओ 99% पोलिओवरती आपण मार्क केलेली आहे बिकॉज ऑफ दिस बॅक्टेरिया. पोलिओमायलिटिसचं जो बॅक्टेरिया आहे त्याच्यापासूनच हे वॅक्सिन तयार केलं अँड अल्टिमेटली दिस वॅक्सिन कॅन बी इझिली ॲडमिनिस्टर्ड. Disease in other organisms. Have you ever seen a plant with odd colored spots or soft rot? It is normally damaged by bacteria. Pathogenic bacteria can attack plants and animals, protists, fungi and even other bacteria. They can cause damage to grains, fruits and vegetables. तर अशा रीत्या बऱ्याच वेळा असं होतं की बॅक्टेरियल इन्फेक्शन्स हे नुसते ह्युमन बॉडीचे कन्सर्न नसतात, ते प्लांट्स वगैरे मध्ये पण जातात अँड दे कॅन इवन डिस्ट्रॉय द प्लांट्स एज वेल ऑर ॲनिमल्स एज वेल. सो हे जे काही आपण आज जे बघितलेलं आहोत हे सगळं दिस आर ऑल associated with the bacteria that we have or that we have learned. Therefore, the bacteria has a very wide and important role in our day-to-day life and to our world. Okay.